नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवीण अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. NCERT पहिल्यांदा आपण मराठीतनं पूर्ण NCERT तुम्हाला एक्सप्लेन करून देत आहोत. पहिला चॅप्टर 6वीच्या पुस्तकातलं NCERT पूर्ण चॅप्टर तुम्हाला मराठीतनं पाहायला मिळतील. NCERTचं 6वीच्या पुस्तकातलं इतिहास या विषयामधलं इतिहासालाच या विषयात पुस्तकाला नाव दिलंय हमारा अतीत. आणि पहिला चॅप्टर आहे क्या कब कहा और कैसे. ठीक आहे, हे हिंदीत एक नाव आहे. पूर्णतः जे कंटेंट्स आहेत ते मराठीत आहेत. पूर्णतः मराठीत एक्सप्लेन करून देत आहोत. बघा, नर्मदा ॲक्च्युली तुम्हाला माहीत असेल की इसवी सन आणि इसवी सन पूर्व यांचा फरक माहीत असेल. म्हणजेच बघा, जिथं 25 डिसेंबर इथं झाला होता 25 डिसेंबर 0 या दिवशी येशू ख्रिश्चनांचा जन्म झाला होता. इथून पुढे जेव्हा जायचं असतं त्याला काय म्हणतात, इसवी सन. त्याला काय म्हणतात, इसवी सन. म्हणजे येशू ख्रिश्चनाच्या 25 डिसेंबर 0 पासून पुढे काय असतं, इसवी सन. आणि त्याच्या मागे काय असेल, येशू ख्रिश्चनांच्या जन्माच्या आधी काय असेल, इसवी सन पूर्व. ॲक्च्युली आज इतिहासामध्ये प्रूफ झाले की येशू ख्रिश्चनांचा जन्म 25 डिसेंबर 0 मध्ये नाही आहे, तर 25 डिसेंबर इसवी सन 4 मध्ये आहे. म्हणजेच 4 वर्ष त्यांची जन्मतारीख काय सांगितली गेली होती, चुकीची सांगितली गेली होती, मागं सांगितली गेली होती. मात्र ॲक्च्युली ती काय आहे, पुढे आहे. ठीक आहे, तर हा फरक समजला. बघा, नर्मदाच्या काठावर प्रथमतः लोक काय होते, कुशल संग्राहक होते. म्हणजेच झाडांमधले जे बिया असतील, कंदमुळं असतील, ते काय करत होते, गोळा करत होते. आणि या काळातील लोक काय करत होते, शिकार करत होते. आता तुम्हाला सर्वसाधारणपणे नर्मदा माहीत असणं आवश्यक आहे. तुम्हाला माहीत असेल की आपली नर्मदा इथं महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरनं वाहते, बरोबर आहे. इथून काय जाणार, नर्मदा. ही काय मिळणार तुम्हाला, नर्मदा महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरनं खसदरीतनं वाहते. मला कमेंट करून सांगायचे किती भारतातील किती नद्या खसदरीतनं वाहतात. ठीक आहे, तर मग या काळामध्ये लोक प्रथमतः काय होते, कुशल संग्राहक होते. जंगलांमधनं कंदमुळ्या वगैरे गोळा करायला काय केली, यांनी सुरुवात केली. ठीक आहे, खूप लाखो वर्षापूर्वी. आणि इथं पण शिकार करायला काय केली, सुरुवात केली. आता इथून पुढे जर जाणार तुम्ही तर सुलेमान कीर्थर पहाडी, सुलेमान कीर्थरचे डोंगर, म्हणजेच आपण आज हिंदकुश नावाने पण कधी कधी ओळखतो. हिंदकुश माहीत असतील, आजच्या पाकिस्तानमध्ये. म्हणजे सुलेमान कीर्थर डोंगर रांग इथं आहे, बरोबर आहे. म्हणजेच तुम्हाला सुलेमान, ठीक आहे, हिंदकुश, बरोबर आहे, कीर्थर या पहाडींमध्ये, या डोंगरांमध्ये 8000 वर्षापूर्वी, म्हणजे आजपासून 8000 वर्षापूर्वी, म्हणजेच इसवी सन पूर्व ॲव्हरेजली 6000, म्हणजे आजपासून 2017-18 चालू आहे. म्हणजेच येशू ख्रिश्चनांचा जन्म होऊन 2018 वर्ष झाली, पुस्तकामध्ये मानतात तसं. मात्र तिथून पुढे किती, 6000, म्हणजेच एकूण किती हजार वर्ष झाली, 8000 वर्षापूर्वी या भागामध्ये प्रथमतः इम्पॉर्टन्स फॅक्टर आहे. काय पेरायला सुरुवात केली, काय पेरला त्यांनी, गहू आणि जव पेरायला काय केली, सुरुवात केली. आणि याच डोंगर रांगांमध्ये मग तुम्हाला सरळ क्वेश्चन येतो की जगामध्ये प्रथमतः मानवाने कोणतं पीक घ्यायला सुरुवात केली, गहू आणि जव ही पीक घ्यायला सुरुवात केली. याच एरियामध्ये भारतामध्ये काय सुरू झाली, जगामध्ये पशुपालन पण काय झालं, सुरू झालं. जसं की गाय, बैल, बकरी हे पशुपालन करायला काय झाली, सुरुवात झाली. ॲक्च्युली ओरिजिनलमध्ये माणसाने पहिल्यांदा कुत्रा पाळलेला होता. पशुपालनामध्ये सुरुवात कशापासून केलेली आहे, पहिला कोणता हिंस्र प्राणी पाळीव केला होता, कुत्रा केला होता. मात्र याच भागामध्ये काय सुरुवात झाली, बकरी गाय पाळायला सुरुवात केली, गहू आणि जव पेरायला पण काय झाली, सुरुवात केली. आता गारो विंध्य पर्वत, आता गारो पर्वत माहीत असतील, बरोबर आहे ना. आता हे गारो पर्वत जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला इथं सापडतील, बरोबर आहे. भूगोलामध्ये शिकू, बरोबर आहे. गारो जयंतिया हे पहाडी कुठं आहेत, ती गारो पर्वत. आणि कोणता पर्वत, विंध्य पर्वत. कोणता पर्वत, विंध्य पर्वत. आता विंध्य पर्वत कुठं सापडेल, नर्मदा नदीच्या वरती. कुठं सापडेल, नर्मदा नदीच्या वरती. या भागामध्ये प्रथमतः काय पेरायला सुरुवात केली, तांदूळ. या पेरायला काय सुरुवात केली, तांदूळ. आणि विंध्याच्या उत्तरेला काय पेरायला सुरुवात केली, तांदूळ. तुम्हाला माहीत असतील की महाराष्ट्रातील नद्या लक्षात ठेवण्यासाठी ही एक ट्रिक्स वापरतात की काय, विन सातसा गोहबी मकरू. माहीत असेल, आपल्या पुस्तकांमध्ये ही ट्रिक्स पण दिलेली आहे, व्हिडिओमध्ये बघा. म्हणजे सर्वात पहिला विंध्य पर्वत होता, त्याच्या खालची नर्मदा नदी होती, त्याच्या खालचा सातपुडा पर्वत होता. आय होप तुम्हाला ही ट्रिक्स माहीत होती. म्हणजे नर्मदाच्या वरती जो विंध्य पर्वत आहे, या विंध्य पर्वतमध्ये आणि या गारो पर्वतमध्ये प्रथमतः काय तांदूळ उगवायला काय झाली, मानवाने काय केली, सुरुवात केली. आणि विंध्याच्या पण कोणत्या दिशेला, उत्तरेला. विंध्याच्या उत्तरेला काय पेरायला सुरुवात केली होती, तांदूळ पेरायला सुरुवात केली होती. असं भारतामध्ये हे पिकं येत असतानाच काय झालं, सिंधू नदीवर 4700 वर्षापूर्वी हळूहळू नगर विकास झाला. कारण की शेतीची डेव्हलपमेंट झाली, शेतीचा विकास झाला आणि शेतीमध्ये लोकांचं राहणीमान सुधारलं आणि गावांचा काय झाला, विकास झाला. कोणत्या नदीच्या काठावर, सिंधू नदीच्या काठावर. किती हजार वर्षापूर्वी, आजपासून 4000 वर्षापूर्वी, म्हणजे इसवी सन पूर्व 2700.
बरोबर आहे. इसवी सन पूर्व किती 2700. सिंधू नदी जर तुम्ही बघाल तर सिंधू नदी इथंच, ठीक आहे. सिंधू नदीच्या काठावर नगर विकास झाला. यालाच काय म्हणतात सिंधू संस्कृती. यालाच काय म्हणतात आपण त्याला हडप्पा मोहनजोडो पण म्हणतो, हडप्पा संस्कृती असं पण म्हणतो. सिंधू संस्कृती हडप्पा संस्कृतीचा काय झाला विकास झाला. ॲक्च्युली कसं घडलं होतं, पूर्वी पाषाण काळ होता. पूर्वी काय होता पाषाण काळ होता. पाषाण म्हणजे दगड माहीत असतील. पाषाण काळ होता, याच्याविषयी मी डिटेल सांगेल इतिहासाच्या लेक्चरमध्ये. पाषाण काळानंतर भारतामध्ये सिंधू संस्कृतीचा काय झाला उगम झाला. सिंधूवर आर्यांनी आक्रमण केलं असं म्हणतात. हा एक डिफरन्स पार्ट आहे, ठीक आहे. आर्य आले आणि ही सिंधू संस्कृती हळूहळू हे लोक कुठं ट्रान्सफर झाले, गंगेकडे काय झाली ट्रान्सफर झाली. ही लोक हळूहळू कुठं ट्रान्सफर झाली गंगेकडे आणि पुन्हा ग्रामीण संस्कृती झाली. त्यालाच म्हणतात महाजनपद. त्यालाच काय म्हणतात महाजनपद. 16 महाजनपद होती, ठीक आहे. आणि मग ते 16 महाजनपदांपैकी मगध, मग ते अशोका, मग गुप्त मौर्य घराणं आलं, बरोबर आहे. मग मौर्योत्तर घराणं ही आपण इतिहासामध्ये काय करणार आहोत शिकणार आहोत. मात्र सिंधू नदीच्या काठी 4700 वर्षापूर्वी नगर विकास झाला. सिंधू संस्कृतीचा काय झाला विकास झाला. आणि गंगा आणि सोनमध्ये मगध साम्राज्याचा विकास झाला. ॲक्च्युली आर्य आणि सिंधूवर आक्रमण केलं. हा एक पार्ट आहे की आर्य भारतीय आहेत की नाही त्या मुद्द्यात आपण सध्या जात नाही आहोत. मात्र सिंधू संपल्यानंतर आर्य आले, आर्य या भागामध्ये सेटल झाले आणि सिंधुवासी कुठं सेटल झाली मगधकडे गेली आणि हळूहळू गंगेकडे गेली आणि मगध साम्राज्य काय झाला उदय झाला. म्हणजेच काय म्हटले सोन गंगा नदीच्या काठावर कशाचा विजय झालाय मगध साम्राज्याचा. एक भारतातील सर्वात मोठं साम्राज्य होतं मगध. इतिहासामध्ये शिकू आपण मगध साम्राज्य, चंद्रगुप्त मौर्य यांच्या संदर्भात. आजकालची लोक यात्रा का करतात, काय करत असतील बरं आजकालची लोक यात्रा. कारण की आता आपल्या यात्रा करण्याचा पर्पज काय असतो, एक तर आपण बिझनेस करण्यासाठी जाणार, ट्रॅव्हलिंगसाठी जाणार, मेडिकलसाठी जाणार या मनोरंजन म्हणून जाणार, मात्र आणि धार्मिक यात्रा करणार. मग त्या काळातल्या लोकांचा यात्रा करण्याचा पर्पज काय असेल, उद्देश काय असेल. बघा एखाद्या जागेवर जर वातावरण खराब झालं, पाऊस पडला नाही, जंगलांचा नाश झाला, आग झाली, तर दुसऱ्या जागेवर अन्नाचा शोध घेणं हा यात्रा करण्याचा काय होता मुख्य पर्पज होता. आजपासून हजारो वर्षापूर्वी मानवाने काही पर्यटनासाठी किंवा बिझनेससाठी यात्रा केली नाही, तर यात्रा करण्यामागचा पर्पज काय होता की एका जागेवरून शिकार करून प्राणी संपली, तिथले जंगलांना आग आली, तर काही कारणामुळे तिथले जीवन मानवाला राहण्यास काय नाहीये यशस्वी नाहीये, म्हणून माणसाने यात्रा करायला काय केली सुरुवात केली. ॲक्च्युली आज आपण भारत इंडिया म्हणतो, तर भारत आणि इंडिया हे नाव कसं पडलं, कारण की आपल्या देशाचं नाव 2500 वर्षापूर्वी इराणियन तुराणी लोक जेव्हा सिंधू नदीला आले तर त्यांना सिंधू हे प्रोनाउन्सिएशनच करता येत नव्हतं. जसं की तुम्हाला माहित असेल प्लासी हे प्रोनाउन्सिएशन इंग्रजांना करता येत नव्हतं, पलासी, म्हणून त्यांनी काय केलं प्लासी केलं. प्लासीच्या लढाईमध्ये आपण तेव्हा शिकणार आहोत. सेम थिंग इथं 2500 वर्षापूर्वी इराकी आणि युनानींना कशाचं प्रोनाउन्सिएशन करता येत नव्हतं, उच्चार करता येत नव्हता, सिंधूचा उच्चार करता येत नव्हता. ते सिंधूला काय म्हणायचे हिंदोस, काय म्हणायचे सिंधूला काय म्हणायचे हिंदोस म्हणायचे. आणि हिंदोसच्या पलीकडचा भाग म्हणजेच इंडिया, हिंदोचा पलीकडचा भाग म्हणजेच काय म्हणायचे इंडिया म्हणायचे. असा उल्लेख ऋग्वेदामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे. बघा या काळामध्ये हिमालयामध्ये जी भूर्जपत्र होती, भुजचे झाड असतं, त्या झाडावर हाताने लिहिलं जायचं, त्याला पांडुलिपी म्हणतात, मराठीत आपण त्याला भुजपत्र म्हणतो. ठीक आहे. ती लिहिली जायची. आज पण ती काही उपलब्ध आहेत, काहींनी किड्यांनी खाऊन टाकलीत. आज मोस्टली मंदिरांमध्ये, विहारमध्ये, गृहामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. सर्वसामान्य लोकांची भाषा काय होती प्राकृत. ही भाषा या सर्वसामान्य लोक काय करत होती वापरत होती. ठीक आहे. आणि हीच प्राकृत पासून पुढे पाली वगैरे डेव्हलप झाल्या, म्हणून काही संतांनी आपली लँग्वेज पालीमध्ये ज्ञान द्यायला काय केली सुरुवात केली. त्याच्यामध्ये गौतम बुद्ध पण एक होती. सो पहिल्या चॅप्टरमध्ये एवढी कंटेंट्स आपल्याला काय आहेत इम्पॉर्टन्स आहेत. बघा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आवडला असेल तर अकॅडमीला व्हिजिट द्या. आपल्याकडे स्पर्धा परीक्षेच्या वेगवेगळ्या सेक्टरमध्ये बॅचेस चालू असतात, येऊन बघा, अकॅडमीमध्ये अटेंड करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्यू फॉर प्रवीण अकॅडमी.